विद्यार्थी मित्र, 8वी गणित मॅथ्स क्षेत्रफळ टॉपिकमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा सर स्वागत. 15.3 आपण लर्न करणार आहोत. ट्रॅपिझमबद्दलचा एरियाचा फॉर्म कसा तयार झाला हे जरा पूर्वी समजून घेऊया ना. 15.3 आपण जाऊया. ट्रॅपिझमकडे बघताना असं बघूया. ट्रॅपिझम ही संकल्पना कशी बघूया बघा. ट्रॅपिझमकडे बघतानाच आपण त्याचं नीट निरीक्षण करूया. म्हणून बेसिक नॉलेजमध्ये आपल्याला आयताचे क्षेत्रफळ, काटकोन त्रिकोणी क्षेत्रफळ हे आपण शिकलो होतो. त्याचंच ॲप्लिकेशन करत मुलांनी ज्ञानाची रचना करतात ही संकल्पना वळवणं पुढे येते. त्याचा विचार करून आपण पुढे राहतो आहे. ट्रॅपिझमकडं बघताना एक चौकोनाचं एक वेगळं सूत्र आहे, जरासं अवघड आहे, जरासं त्याच्यावरची गणितं असा दृष्टिकोन न करता फक्त याच्याकडे असं बघा. हे बघा, हे दोन काटकोन त्रिकोण आहेत आणि हा जो आहे ना, तर तुम्हाला हा आयत होईल. आता जरासं अजून आयत व्यवस्थित करूया काय. जरी प्रॉब्लेम वाटला तरी हा फक्त चौरस नाही वाटला तर तो आयत आहे. निश्चितपणे हा आयत आहे. मग आयताचं क्षेत्रफळ तुम्हाला माहिती आहे. आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. काटकोन त्रिकोण क्षेत्रफळ माहिती आहे. 1/2 पाय गुणिले उंची किंवा काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार. आणि ह्याचा आधार घेऊन समलंब चौकोन ट्रॅपिझमचं एरिया कसा फॉर्म आउट करायचा त्याची सहजता मग जरा नीट लक्षात घ्या. थोडंसं या वयात थोडंसं तुम्हाला म्हणजे की 8वीच्या वयामध्ये थोडंसं मी जरासं ह्या ABC म्हणतो काय आणि ही हाईट H म्हणतो थोड्या वेळाकरता. आता आयताच्या समोरासमोरील बाजू बाळानं सारखे असतात म्हणजे हे पण बीच असणार की, होय की नाही. मग हे कसं बिल्डअप झालं आहे बघा. पहिला काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढूया. हा 1 नंबरची आकृती क्षेत्रफळ काढूया, 2 नंबरचा काढूया आणि 3 नंबर असे 3 वेगवेगळे आकार म्हणून आपण बघूया. पहिल्या आकृती क्षेत्रफळ काय येणार बघा बाळांनो. आता पहिल्या आकृती क्षेत्रफळ येणार आहे फर्स्टसाठी हा 1/2 बेस इंटू हाईट, पाया गुणिले उंची, प्लस दुसऱ्या आकृती क्षेत्रफळ काय येणार बघा. सेकंडचं क्षेत्रफळ. दुसरी आकृती बाळांनो ही आयताची आहे आणि आयताचं क्षेत्रफळ माहिती आहे तुम्हाला. ते आहे तर लांबी गुणिले रुंदी L गुणिले B. आता इथे लांबी गुणिले रुंदी म्हणत असताना B आहे. B म्हणजे लांबी किंवा कुठलीही म्हणा. आता L न घेता आपण याला B गुणिले H करूया. या आकृतीकरता आपण हे आणि हे थर्ड फिगरमध्ये आपल्याला असं होणार आहे. पुन्हा 1/2 बेस इंटू हाईट C गुणिले H असं होणार आहे. आणि ह्या तिघांचं बाळांनो ॲडिशन करणार आहोत आपण. पण करताना थोडंसं आता ह्या टोटल एरिया समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ म्हणजे मी ह्याला असं लिहिलं तर काय वाईट वाटेल, काय फरक वाटेल तुम्हाला. मी असं लिहिणार आहे बघा. 1/2 दॅट इज 2 into 1/2 असं लिहिणार आहे. म्हणजे 2ला 2 गेले की नाही सांगा बरं. म्हणजे 1/2 मला कॉमन करता येईल. H मला कॉमन करता येईल अशी ती व्यवस्था आहे. झालं फक्त. हाच तर त्याचा आनंद होता. ही गणितामधली तडजोड आहे. ही मॅथमॅटिकल ॲडजस्टमेंट आहे. 1/2 into 2 मीन्स काहीच घेतलं नाही ना मी तसं. आता म्हणून समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एरिया ऑफ ट्रॅपिझम इज इक्वल टू समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर बाळांनो फर्स्ट फिगर प्लस सेकंड फिगर अँड थर्ड फिगर दॅट इज ॲडिशन ऑफ ऑल एरियाज इज कॉल्ड एज टोटल एरिया. ह्या तिघांचं एरिया. आता ह्या तिघांच्यातून फॉर्म कसा तयार झाला हे आपण शिकतोय बाळांनो. इथं हा फॉर्म्युला कसा तयार होतो. आनंद म्हणून पुस्तकामध्ये पण अतिशय सुंदररित्या लेखकांनी बनवून दिले. जरा कधीतरी बघत चला. फर्स्ट 1/2 AH, सेकंडला फक्त मॉडिफाईड केलं बघा 2BH असं लिहिलं आणि थर्डला 1/2 CH असं लिहिलं. हे 1/2 कॉमन आणि कॉमन यावं म्हणून आपण हे असं लिहून घेतलं. कॉमन 1/2 कॉमन म्हणजे इथं काय राहिलं सांगा. AB राहिला. 1/2 कॉमन गेलं म्हणजे 1/2 कॉमन AH आहे नाही हे H आहे बाळांनो. AH सॉरी मी ह्यातला H पण कॉमन काढणार आहे पण त्याला जागा जरासं मी या बाजूला लिहितो. A इथं राहिला. त्यानंतर 2B राहिलं बघा बाळांनो. 1/2 कॉमन गेला. 2B राहिलं. H पण राहिलं. 1/2 गेला. C आणि कॉमन H हे समजलं का बघा तुम्हाला. दॅट इज द आन्सर फॉर द एरिया ऑफ ट्रॅपिझम 1/2. आता ह्याला लिहित असताना कसं लिहूया फक्त समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर मी असं लिहितो 1/2. ओके. त्याच्यानंतर काय लिहूया बघा. A प्लस B प्लस C प्लस B इंटू H. आणि म्हणून बाळांनो A प्लस B प्लस C ही एक बाजू आहे आणि ही समांतर असणारी दुसरी बाजू आहे. आणि म्हणून समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ ही कन्सेप्ट आपण अशी समजून घेणार आहोत. 1/2 समांतर बाजूंची बेरीज गुणिले उंची. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर
समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 समांतर बाजूंची बेरीज गुणिले उंची. याकडं सूत्र पाठ करायचं टेन्शन घेता, न समजता ते लक्षात ठेवायचा प्रयत्न करता, आणि हे सूत्र जर असं अवघड आहे, गणितं अशी असतात तशी असतात असं करता. नाही, सूत्र कसं तयार झालं हे तुम्हाला कधी विचारलं जाणार नाही, पण एकदा समजलं की ते आयुष्यभर लक्षात राहील. ही समांतर बाजूंची बेरीज कुठून आली, हे A+B+C म्हणजे ही एक बाजू आणि ही एक बाजू आहे, फक्त समांतर बाजूंचा इथं विचार करण्यात आला आहे. आणि त्यामुळे बाळांनो हे असं सूत्र पुस्तकामध्ये तयार झाले. हे मी माझ्या मनात नाही सांगत बाळांनो, हे लेखक मंडळींनी फार छानरित्या बुकमध्ये लिहिले. आपण कधी ह्या धावत्या जगामध्ये म्हणा किंवा अलीकडं टीचर्स पण, म्हणजे मी सुद्धा ते वाचत नाही बुकमध्ये. चला कसं आलं ते तुमच्या ह्या नवीन ॲडजस्टमेंटनुसार आपण सर्वजण फार मोठ्या अपेक्षेनं माझ्याकडून बघतात, चांगल्या रीतीचं सहकार्य करत आलं आहे. असं सहकार्याची अपेक्षा बाळांनो पुन्हा दुर्दैवानं थोडंसं आपल्याला पुन्हा ऑनलाईन शिक्षणाकडं थोडंसं लक्ष द्यावं लागेल असं दिसतंय. सर्वच अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी बाळांनो मी तुमच्याशी वचनबद्ध आहे. तुम्ही मला चॅनलला सबस्क्राईब करून मला डायरेक्ट तुमच्याशी बोलता येईल ह्या स्टेपला न्याल अशी अपेक्षा आहे. अजूनही एक 750 तुम्हाला सबस्क्रायबर किती आहे ते दिसतंय. 1000 सबस्क्रायबर झाल्याशिवाय मला तुम्हाला डायरेक्ट बोलता येणार नाही. बऱ्याच 9वी 10वीच्या मुलं डायरेक्ट मला व्हॉट्सअपवर अटॅच आहेत, त्यांनी काही शंका मला सॉल्व करतायत. वैष्णवीसारखी मुलगी सांगलीहून काही शंका विचारते, काही मुलं NTSC मुलं शंका विचारतात. अभिमान वाटतो, बरं वाटतं. आणि माझ्याकडे बघणं बऱ्याचशा चार्मिंग मुलांचा समूह झाला आहे. मीही चार्मिंग मुलांच्याकडे ते प्रश्न पाठवतो, माझं पुन्हा शेअर करतो. शिक्षकांच्यापेक्षाही मुलं फास्ट लवकर सोडतात, निश्चित चांगली आहेत. पण आता थोडंसं या धावपळीमध्ये थोडंसं आपण ह्या सूत्राचा आधार घेऊन बाळांनो ही 15.3 आपल्याला कंप्लीट करायचं आहे. 15.3मधली बाळांनो फिगर तर बघा मग जरासं कशी आहे. पुन्हा हीच फिगर. ट्रॅपिझम छान सुंदर असाही नसतो बरं का, फक्त एक आयताचा कोपरा कापून टाकूया. हे बघा इथं जी फिगर दिली ना, एक कागद घेऊया, ट्रॅपिझम असा हा पुस्तकाचा हा कोपरा, हे जे तुम्हाला पान दिसते फक्त असं फोल्डिंग करतो. हे जे पान आहे आत्ता पुस्तकाचं कवर आहे, तुमच्या 8वीच्या पुस्तकाचं जे कवर आहे त्या कवरला फक्त फोल्डिंग केलं तरी ट्रॅपिझम तयार होतो. आता कुठला आकार दिसतो तुम्हाला? आयत. फक्त एक बाजू अशी फोल्ड करून ठेवूया थोड्या वेळाकरता, फक्त असं फोल्ड करून ठेवतो बघा. हां, झाला ट्रॅपिझम. ट्रॅपिझम हा फारसा वेगळा असा एक फक्त कोपरा कट केला की एकच जोडी समांतर झाली ना, आणि ही त्याची उंची झाली. एवढंच तर सिम्पली भाग आहे तो. फक्त हे बघा, आता हा ट्रॅपिझम. ओके, फक्त एक कोपरा गेला, फक्त कट. आता आयत, ह्या ट्रॅपिझम झाला. ह्याचं रूपांतर मग ह्याची समांतर बाजूंची जोडी ही तुम्हाला कळायला पाहिजे. ही त्याची उंची असणार, हे त्याचं लंबांतर असणार, किंवा उंची किंवा लंबांतर असा शब्द वापरला, 2 समांतर रेषेमध्ये असणारा अंतर हा शब्द वापरला तरी चालतो. ओके बरं, अशी संकल्पना घेत घेत थोडंसं आपण पुढं जात आहोत. याच्यातल्या 15.3मधलं फर्स्ट सम कसं आहे बघा. 15.3मधलं फर्स्ट सम असा आहे, हे बघा, हाच ट्रॅपिझम असा आहे. हा आयत होता सुरुवातीला, त्याचा हा कोपरा कट केला आणि त्यांनी मग हे लिहिलं ADBC असं लिहिलं आहे. इथं 90ची खूण आहे, इथं 90ची खूण आहे. ही बाजू दिली 13, हे बाजू दिले बघा 9. AB 13, DC 9 आहे आणि AD 8 आहे. आणि मग तुम्ही ह्याचा एरिया फाइंड आउट करा आणि आन्सर काढून टाका. आन्सर काढा ना, कळवा मला लगेच. पडसे आन्सर काढूया. आन्सर आणि आकडेमोडसाठी गणिताच्या जंगलात जाताना सूत्राची बंदूक असायला पाहिजे. हे बऱ्याच अंशी ह्याला विरोधात सूत्राची बंदूक असलीच पाहिजे बाळांनो, नाही चालणार. थोडंसं तर कोणा पाहिजे, ते लक्षात राहण्याचं टेक्निक पाहिजे, तेवढी सहृदयता त्या गणिताकडे बघण्याची आपल्याकडे असायला पाहिजे. 1/2 समांतर बाजूंची बेरीज. डायरेक्ट आन्सर काढायला सुरुवात करूया. समांतर बाजूंची बेरीज बघा. समांतर बाजू ज्या बाजू एकमेकांना छेदणार नाहीत त्या समांतर असतात, त्यांची बेरीज करा. मगाशी कशी आपण केली तशी. आणि त्यांच्यामध्ये असणारं जे लंबांतर आहे हे बघा, हे लंबांतर कॉन्स्टंट असतं. 2 रेषांच्या मध्ये 2 रेल्वेमधलं अंतर असतं तसं. हे आहे त्याची उंची 8. 1/2 13 9 22 ना. येस,
मग बेके बे बेके 11 8 88 चौरस एकक. काय एकक दिले बघा, ते चौरस युनिट काय दिलं असेल, सेमी वगैरे दिलं असेल ते तिथं एकक येणार. असं पडशी बाळांनो हा 15.3 जो आहे सेमी दिले, चौरस सेमी असं त्याचं उत्तर येईल. पडशी आणि फास्टली तुम्हाला हे प्रॉब्लेम्स पडशी आरामात सोडवायचे आहेत. जर असं काळजीपूर्वक लक्ष द्याल, गणित मैत्रीला सबस्क्राईब करत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा ह्याच आकृतीवरचा हाच प्रश्न थोडंसं शब्दामध्ये दिला आहे. तो शब्दामध्ये असला तरी आपल्याला आता कळालं आहे ते. बघा, समलंब चौकोनाच्या समांतर बाजूंची जोडी, बाजूंची लांबी अनुक्रमे 3.5 आणि 11.5 आहे आणि उंची 4.2 आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. समांतर बाजूंची बेरीज बाळांनो इथं दिलेली आहे. हेच फॉर्म परत फिगर काढायलाच पाहिजे असं नव्हतं. फिगर तुमच्या डोळ्यासमोर आपोआप तयार झाली पाहिजे. इथं ह्याच्या असणाऱ्या ज्या ह्या समांतर बाजू आहेत ना, 1/2 समांतर बाजूंची लांबी अनुक्रमे 8.5 आणि 11.5. हे व्यवहारातलं बाळांनो आपण गणितात 11.5 8.5 असं म्हणा ना, 10.8.5 वगैरे असं म्हणण्यापेक्षा 8.5 11.5. उंची 4.2. छोटंसं कॅल्क्युलेशन आहे बाळांनो. बऱ्याच सरावामुळं थोडंसं 8.5 रुपये आणि 11.5 रुपये किती रुपये झाले? किती रुपये झाले सांगा? 8.5 आणि 11.5 किती झाले? ह्याला वेळ पैशाचा विचार केला की लगेच सांगता बघा. हे 11 आणि हे 8 19 झाले का? आणि वरचे अर्धा ते 20. इथं सुद्धा तुम्ही वेळ खाता भरपूर. 11 आणि 8 18 19 का 20? अरे वरचे 50 पैसे म्हणजे हे तेवढी ठेवा ना. आणि हे आहे बाळांनो 4.2. 10 20 आणि 4.2ला हे आरामात आणि सहजता फक्त दशांश निघून जातं. सेमी चौरस एकक हे जे काय युनिट दिले त्यांनी इथं पुन्हा सेमी म्हणले, आपण चौरस सेमी असं म्हणायचं आहे. ओके बाळांनो, आलं लक्षात सगळ्यांच्या? हे समलंब चौकोनाचं क्षेत्रफळाचं पॅटर्न आपल्याला इथं असा वापरायचा आहे. आलं लक्षात? असलंच अजून एक गणित त्यांनी दिले, त्यातल्या तिसऱ्यामध्ये तारांकित प्रश्न म्हणून आहे. तारांकित थोडासा विचार करायला लावण्यासारखा आहे, तो तुम्ही विचारात घ्या. आणि मग समद्विभुज समलंब चौकोन आणि मग ह्या समद्विभुज समलंब चौकोनाच्या बाबतीमध्ये थोडीशी माहिती विचार करायला लावण्यासारखी थोडीशी माहिती दिली. आणि मग तुम्हाला त्या चौकोनाचं क्षेत्रफळ काढायला सांगितले. सूत्र तेच, पण सूत्राची गंमत आणि सूत्रातल्या संकल्पना स्पष्ट झाल्या असतील तर गणित सोडवण्याची एक आनंद वेगळा असतो. कसं आहे बघा, समद्विभुज समलंब चौकोन, समलंब चौकोन, समलंब चौकोन, छानपैकी समलंब चौकोन काढूया. इथं हे असं परपेंडिक्युलर डिस्टन्स काढले त्यांनी असं, आणि हे 4 अलीकडे टाका पलीकडे टाका, PSM. हिथं बाळांनो 3 दिले, हे 7 आणि एवढ्यावरनंच फक्त PQRS हा समद्विभुज समलंब चौकोन आहे. PQ 7 आहे, PQ 7 आहे आणि एवढ्यामध्येच डोकं जरा वापरायचं आपल्याला आणि ह्याचं चौकोनाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. PQ 7 आहे, हे लंब आहे, हे दिले SM 3 आहे आणि बाजूंच्या समांतर बाजूमधला अंतर हा समद्विभुज समलंब चौकोन असल्यामुळं थोडा तारांकित प्रश्न एवढ्यासाठी केला. मुलांनी स्वयं विचार करायचा आहे, स्वयं थिंकिंग. हा समद्विभुज, 2 बाजू सारख्या असणार आहे. ह्या 2 बाजू समांतर आहेत पण सारख्या नाही आहेत. समांतरता आणि ह्या दोन्ही समान आहेत पण समांतर नाहीत. ह्या दोन्ही समांतर आहेत पण समान नाहीत. हे दोन्ही समान आहेत पण समांतर नाहीत. हा फरक नीट लक्षात घ्या. इथं तुमचं डोकं असं चाललंच पाहिजे. कारण हे किती असणार सांगा? तर मी आपल्या QT असं घेतो, हे किती असणार सांगा? पुन्हा हा मिडलचा आयत आहे, आयताच्या समोरासमोरी बाजू सारख्या असतात. हम सब 7 7 7 आहे मधलं 7, 97 मधलं नाही. ओके, हा समद्विभुज, इकडं पण समद्विभुज त्रिकोण तयार होत असताना हे 3 आहे ना, हे सुद्धा 3च असणार. हे इथं एवढं डोकं बाळांनो इथं एक्स्ट्रा लावायचं होतं. हा 7 असेल तर हा 7 असेल, यासाठी फिगर काढणे, त्याचा अर्थ समजून घेणे, ह्या गोष्टी इथं बाळांनो महत्त्वाच्या होत्या.
आलं लक्षात सगळ्यांच्या? हां, आता तुम्हाला सगळं माहिती झालं की हां, 1/2 आहे तुमच्याजवळ. बघा बाळांनो, हे 7 हे 7 आणि हम सब 7 मधलं 7 हां, हे 3 हे पण 3. बघा ते समद्विबाहू समलंब चौकोनाची एखादी आकृती काढून बघा. हे फोल्डिंग केल्यानंतर हे दोन्ही त्रिकोण समान असणार आहेत, सारख्या मापाचे असणार आहेत. त्यामुळे ही पण सेगमेंट सारखी येणार आहे. हे तुमचं गेजिंग असलं पाहिजे. बऱ्याच गोष्टींचा अंदाज करताना दारातल्या पाहुण्यांच्या चप्पलवरून ओळखता ते लेडीज आहे का जेंट्स आहे, त्याचं वय किती आहे याचा अंदाज करता, हा सुद्धा गेजचा भाग होता. बऱ्याच गोष्टींचा अंदाज, तर्कसंगती, तर्काचा विकास करणे हे गणिताचं फंडामेंटल काम आहे. तसं तर्काला विचार करायला लावणे. समांतर बाजूंची बेरीज बाळगणं, ही बाजू किती झाली सांगा? 13. बघा, हे 3 हे 7 हे 3 13 झाले. 13 झाले. ही याची खरी गंमत होती. 3 7 हे दिलं नव्हतं, हे आपण काढलं, हे पण आपण बाजूला काढलं आणि हे हम सब 7 मधलं 7 आणि त्याचं लंबांतर 4. 1/2 13 7 10 चौक 40 हे त्याचं उत्तर असेल. असे रीतीने मुलांनो, ह्या PQRSचा एरिया हा आपल्याला असा शोधायचा होता आणि असं हे क्षेत्रफळाची 5.3 वी हॅव ऑलरेडी कम्प्लिटेड. या तारांकित प्रश्नामध्ये मुलांनी स्वयंविचार करायचा होता. हे 3 असणार, हे 7 हे 7 असणार. अशा प्रकारचे काही सम्स किंवा हा उदाहरण संग्रह आपण पुन्हा सोडणार आहोत. तुमच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला स्वयं अभ्यास करायचा आहे, तुम्हाला स्वतः लर्न करायचं आहे, त्यामुळे तो तुम्ही निश्चित कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. ओके बाळांनो, थांबूया मग. पुन्हा आपण लवकरच पुढच्या काही घटकांना घेऊन भेटणार आहोत. परत हार्टली विनंती करतोय बाळांनो की गणित मैत्री परिवाराला सोडून जाऊ नका. 9वी 10वीचा सगळा अभ्यासक्रम तुम्हाला कधी उपयोग पडेल सांगता येणार नाही. ओके बाळांनो.